आपल्याला सर्वांना माहित आहे जनवरीमध्ये भुईंजमध्ये एक फार भयानक मर्डर झाला होता, ज्यामध्ये एका व्यक्तीला मारून त्याची बॉडी शमशान घाटात जाऊन जाळली होती आणि नंतर ती बॉडी डिस्पोज केली होती. आणि त्याच्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत 12 आरोपी अटक केले होते, पण त्याचा मुख्य सूत्रधार आणि के टूर बंटी जाधव ज्याच्यावर जुने पण भरपूर गुन्हे आहेत, 307 आणि इतर स्ट्रिक्ट कलमामध्ये, पण तो फरार होता. त्याच्या मागे मागचे 2 महिन्यापासून आमची NCBची सर्व अधिकारी PI धुमाळ, PI गर्जे साबळे सगळे आमचे त्याच्या मागे होते, पण तो फार शातीर असल्यामुळे वारंवार लोकेशन बदलत होता आणि आउट ऑफ महाराष्ट्र इकडे तिकडे फिरत होता. मध्ये आम्हाला आउट ऑफ इंडियाची पण त्याची लोकेशन भेटली होती, पण ते काही व्हेरीफाय नाही झाली होती. त्या मागच्या 1 आठवड्यापूर्वी आम्हाला त्याची लोकेशन राजस्थान हरियाणा या पट्ट्यात आहे अशी माहिती भेटली. त्यावरून API गरजे आणि त्याची टीम त्याच्या मागे लागली आणि त्याच्या पाठला करता करता ती टीम जात होती. आणि सदैवानी परवा 7 तारीखला बठिंडा पंजाब या ठिकाणू या शहरामधून आम्ही त्याला अटक करण्यामध्ये आम्हाला सक्सेस भेटली. त्याच्यासोबत अजून 2 लोक होते, त्यामध्ये पहिला आरोपी झाला अनिकेत उर्फ बंटी जाधव, दुसरा निखिल शिवाजी मोरे, तो पण त्याच गुन्ह्यामध्ये वांटेड आहे. आणि त्याच्यासोबत अजून एक गुन्हेगार होता आपला रिपोर्टवरचा, मयूर महादेव साळुंखे, जो एक कलम 399 उमरजमध्ये वांटेड आहे. त्याचे 3 आरोपीला LCBची टीमनी बठिंडा पंजाबपर्यंत पाठला करून त्याला ताब्यात घेतला आणि परवा त्याची आम्ही बठिंडामध्ये कोर्टात प्रोड्यूस करून ट्रान्झिट रिमांड घेतली 3 दिवसाची आणि आज त्याला इकडे आम्ही आणलं आहे आणि त्याची आता पुढची पूछताछ सुरू आहे. या भुईंच्या प्रकरणामध्ये 19 आरोपी होते आणि आम्ही त्याच्यावर मोका पण लावला आहे आणि आत्तापर्यंत आजचे दोघाला पकडून 19 आरोपी आम्ही अटक त्याच्यामध्ये केले आहे. अजून 3 आरोपी फरार आहे, नितीन उर्फ मिथुन मोहन घाडगे, वैभव उर्फ चिम्म्या गजानन शिवळे आणि रोहित उर्फ काच्या राजेंद्र कचरे. तर माझी पब्लिकला विनंती आहे, जर कोणाला याच्याबद्दल माहिती आहे तर कृपया पोलिसाला संपर्क साधा.